नमस्कार. चला आपण आज उपवासाचे साबुदाण्याचे वडे बनवूया. चला इथं आपण आता वड्याचं साहित्य बघून घेऊया. हे 200 ग्राम साबुदाणे भिजवून घेतलेले आहेत. त्याला 3 तास भिजवले आणि हे चवपुरतं मीठ घेतलंय. ही चवपुरती साखर घेतली 1 चमचा. या अर्ध्या लिंबाचा रस काढून घेतलाय. हे 4 मिरच्या आणि अद्रकचा ठेसा करून घेतलाय आणि अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत. ते भाजून घेतलेत छानपैकी आणि ते आता बारीक करून घेतले मिक्सरमध्ये. हे 2 बटाटे उकडून घेतले, ते बारीक करून घेतले. चला आता छानपैकी आहे ना आपण आता मळून घेऊया. त्याच्यामध्ये आपण भिजलेले साबुदाणे घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये आहे ना आपण वाटलेले ते शेंगदाणे घेऊया. ही चवपुरती साखर घेतलेली 1 चमचा, ती पण आपण त्याच्यात टाकूया. हे चवपुरतं मीठ घेतलंय. मिरचीचा ठेचा घालूया आपण त्याच्यात. आता त्याच्यामध्ये आहे ना आपण हे बारीक करून घेतलेला बटाटा त्याच्यात घालूया. अर्धा लिंबू पिळून घेतलेलं आहे ना ते पण त्याच्यामध्ये आपण घालूया. हे छानपैकी मिक्स करून छानपैकी मळून घ्यायचं असं. हे छानपैकी असं चांगलं मळून घ्यायचं, म्हणजे आपण हे साबुदाणा वडा बनवून टाकला ना त्याच्यामध्ये तर ते फुटत नाही. मग याच्यामध्ये ना अर्धा चमचा लाल तिखट घेतले आपण त्याच्यामध्ये टाकूया. छान मस्तपैकी चव येते त्याला. आणखीन थोडासा तेलाच हात घेऊया, म्हणजे आपल्या हाताला लागणार नाही, चिकटत नाही. ते छानपैकी त्याचा गोळा होतो. मग आता हे आपले वडे बनून झालेले आहेत. चला आपण आता ना गॅस पेटून तेल गरम करायला ठेवूया. आपण तेल आता गरम करायला ठेवूया. तेल गरम करायला ठेवले आपण. आता 2 मिनिटं थांबूया. छानपैकी तेल गरम होईन. आता आपण आहे ना गॅस थोडा कमी करूया. एकदम बारीक पण नाही करायचा आणि मोठा पण नाही ठेवायचा, मिडियम ठेवायचा, म्हणजे आपले वडे असे करपते नाहीत. हे वडे तळायला सोडूया. थोडासा असा लालसरपणा आला ना मग त्यांना असे उलटे करून टाकायचे. खरपूस तळून झालेत, मस्त टम फुगलेत बघा आपले वडे. असे छानपैकी तळून घ्यायचे. आता हे बाकीचे आपण तळून घेऊया. मिरच्यांना ना मध्ये काप करून घेतलेला आहे, म्हणजे मिरच्या फुटत नाहीत. आपण आता मिरच्या तळून घेऊया त्याच्यामध्ये. छानपैकी मिरच्या या तळून घेतल्यात आपण. आपण आहे ना आता याच्यावर चवपुरतं मीठ टाकूया आपण त्याच्यावर. हे आपले साबुदाणे वडे छानपैकी कुरकुरीत मस्त तळून झालेले आहेत.
त्याच्याबरोबर मिरच्या पण तळून घेतलेल्या आहेत आणि त्याच्याबरोबर दही पण घेतलेली आहे. तुम्ही उपवास आहे तर त्याबरोबर पण खाऊ शकता, नाही तर खोबऱ्याच्या चटणी बरोबर पण खाऊ शकता. तुम्हाला माझी रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. बाय बाय.